कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, 100% आयुर्वेदिक. भारतीय हवामान खात्याने पत्रकार परिषदेत 2025च्या मान्सूनच्या हंगामासाठी पहिला अंदाज जाहीर केला आहे. या अंदाजानुसार यंदा भारतात सरासरीपेक्षा अधिक पाऊस पडण्याची शक्यता व्यक्त केली आहे. जून ते सप्टेंबर या कालावधीत देशभरात सरासरी 87 सेंटीमीटर पाऊस अपेक्षित आहे, जो दीर्घकालीन सरासरीच्या 105% असेल, असं भारतीय हवामान खात्याचे प्रमुख मृत्युंजय महापात्रा यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं आहे. पाहूयात. भारताच्या कृषी क्षेत्रासाठी मोसमी पाऊस अतिशय महत्त्वाचा आहे, जो सुमारे 42.3% लोकसंख्येच्या उपजीविकेला आधार देतो आणि देशाच्या GDP मध्ये 18.2% योगदान देतो. एकूण लागवडीखालील क्षेत्रापैकी 52% क्षेत्र प्राथमिक पाऊस प्रणालीवरती अवलंबून आहे. देशभरातील वीज निर्मिती व्यतिरिक्त पिण्याच्या पाण्यासाठी आवश्यक असलेल्या जलाशयांच्या पुनर्भरणासाठी देखील हे महत्त्वाचं आहे. त्यामुळे पावसाळ्यात सामान्य पावसाचा अंदाज देशासाठी मोठा दिलासा देणार आहे. पावसाळ्याच्या दिवसांची संख्या कमी होत आहे आणि मुसळधार पावसाच्या घटना वाढत आहेत, त्यामुळे वारंवार दुष्काळ आणि पूर येत आहेत, असं यावेळी सांगण्यात आलं. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं